नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओ मध्ये। मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला हिस्ट्री 220 जो पेपर उद्या होणार आहे दुपारी, याचे मी तुम्हाला आयएमपी क्वेश्चन सांगणार आहे। ठीक आहे, आणि पेपरचं फॉर्मॅट मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे। ठीक आहे, तर आयएमपी क्वेश्चन तुम्हाला कुठे मिळतील, कुठे तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करायची ते मी सांगणार आहे। हा बघा मित्रांनो, हा एक नमुना आहे, फॉर्मॅट आहे तुमच्या पेपरचा, हा जुना पेपर आहे। याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, वेळ 3 तास दिलेला आहे, गुण 80, आणि इथे तुम्हाला काही सूचना वगैरे दिलेल्या आहेत पेपरमध्ये। ठीक आहे, तर मित्रांनो ह्या प्रश्नपत्रिका बघा तुम्ही, सेम तुम्हाला अशीच प्रश्नपत्रिका उद्या मिळेल पेपरमध्ये। इथे तुम्हाला मित्रांनो मुख्य 4 प्रश्न मिळतील, प्रश्न 1, प्रश्न 2, प्रश्न 3 आणि प्रश्न 4। प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला 5-5 उपप्रश्न दिलेले आहेत, त्या 5 पैकी तुम्हाला कोणतेही 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत। ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला पेपर याच्यामध्ये दिलेले आहेत क्वेश्चन, टोटल 20 क्वेश्चन आहेत, त्या 20 पैकी तुम्हाला 16 उत्तर लिहायचे आहेत। तुम्हाला किती लिहायचे तुम्ही लिहू शकता, तुम्हाला लिमिट जी आहे मित्रांनो ती 16 प्रश्नांचीच आहे। ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा। आता हे 5 तुम्हाला उपप्रश्न दिलेले आहेत प्रत्येक प्रश्नामध्ये, या प्रत्येक प्रश्नामधील जे 5 उपप्रश्न आहेत मित्रांनो, त्यापैकी तुम्हाला कोणतेही 4-4 उपप्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत, त्याचे उत्तर तुम्हाला लिहायचं आहे। प्रत्येक उपप्रश्नाला तुम्हाला 5-5 मार्क मिळतील। 5 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळतील हे मी सांगू शकत नाही, तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही प्रश्नाचे उत्तर लिहू शकता त्या प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये मिळतील मार्क्स मिळतील। ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ह्या 80 मार्काचा पेपर आहे, तुम्हाला 80 पैकी किमान 32 मार्क पाहिजे पासिंगसाठी। ठीक आहे, तर तुम्ही जर का 8-9 जरी प्रश्न मित्रांनो लिहिले, म्हणजे अर्धा पेपर जरी तुम्ही सोडवला, तुम्हाला सहज 32 मार्क पडतील। आणि तुम्हाला प्रॅक्टिकलला म्हणजे असाइनमेंटला तुम्हाला 20 पैकी 8 मार्क पाहिजे, ते तुम्हाला सहजपणे पडू शकतील। इथे तुम्ही बघू शकता पहिला प्रश्न दिलेला आहे, बघा मराठ्याच्या पराभवाची कारणे स्पष्ट करा, कदाचित हा प्रश्न तुम्हाला उद्या येऊ शकतो। नंतर 1857च्या युद्धातील इंग्रजांचा विजय, म्हणजे 1857 सोबत तुम्हाला एक प्रश्न येऊ शकतो। त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं काय पण त्याला भारतीय राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे, हा सुद्धा तुम्हाला प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे विचारलं जाऊ शकतं जे युद्ध झाले होते, अंतर्गत युद्ध म्हणतो आपण त्याला, म्हैसूर युद्ध म्हणा किंवा या इंग्रज मराठा युद्ध म्हणा, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न वगैरे येऊ शकतो। अशा प्रकारचा मित्रांनो हा पेपरचा फॉर्मॅट आहे। मित्रांनो आपले ऍप्लिकेशन आहे ए टू टॉक। ठीक आहे, ए टू टॉक ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं गुगल प्ले स्टोरवरनं, किंवा तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन दिली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला ऍप डाउनलोड करायचे। मित्रांनो या ऍपमध्ये तुम्हाला तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये पीडीएफ मिळतील। ह्या नोट्स आहेत मित्रांनो मी दिलेल्या, या नोट्समध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला आयएमपी क्वेश्चनची इथं पीडीएफ दिलेली आहे। या पीडीएफमध्ये तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो जवळपास मी भरपूर इथं आयएमपी क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत। ठीक आहे, आता तुम्ही इथं बघू शकता मी तुम्हाला इथं भरपूर आयएमपी क्वेश्चन दिलेले आहेत। ठीक आहे, तुम्ही इथं बघू शकता, हे बघा आता इथं 4 प्रश्न, ही बघा ही पीडीएफ आहे आयएमपी क्वेश्चनची, माझ्याकडे जवळपास भरपूर आयएमपी क्वेश्चन आहेत। ही जर का पीडीएफ तुम्हाला मित्रांनो पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या ऍप्लिकेशन डाउनलोड करा ए टू टॉक, ह्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला ही पीडीएफ दिलेली आहे। आणि मित्रांनो आजच्या पुरता डिस्काउंट, म्हणजे आजच्या दिवस फक्त तुम्हाला डिस्काउंट मिळते, कोर्स मिळत आहे। तुम्हाला जर का कोर्स घ्यायचा असेल सगळ्या विषयांचे आयएमपी क्वेश्चन आयएमपी नोट्स वगैरे मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तुम्ही त्याच्या म्हणून घेऊ शकता। ठीक आहे, तर आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा शिकत राहा। जय हिंद, जय महाराष्ट्र।